नमस्कार, माझं नाव किशोर नारायण भावे. मी ब्रह्माकरमळी नगरगाव सत्तरी या गावचा रहिवासी. आपणा सर्वांना कदाचित माहिती नसेल, भारतामध्ये श्री ब्रह्मदेवाची फक्त 2 देवस्थानं आहेत. त्यातलं पहिलं पुष्कर येथील राजस्थान आणि दुसरं ब्रह्माकरमळी येथील श्री ब्रह्मदेव देवस्थान. आता या ब्रह्मदेव देवस्थान किंवा ब्रह्मदेवाची मूर्ती इथे कशी आली याचा एक मोठा रंजक इतिहास आहे. या गावाला पूर्वी चांदिवडे असं म्हणायचे. 15व्या शतकामध्ये जेव्हा पोर्तुगीजांचा अत्याचार अगदी चरम सीमेवर होते, सगळीकडे अत्याचार होते, मूर्तीभंजक चालू होते, मूर्ती तोडण्याचे त्यांचं काम चालू होतं. अशावेळी तिथल्या करमळी ओल्ड गोवा येथील भक्तांनी ही मूर्ती तेथून या गावामध्ये आणली आणि या गावामध्ये या मूर्तीची स्थापना झाली. गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक छोटंसं देऊळ उभारलं आणि त्याची पूजा अर्चना, नित्य पूजा जी आहे ती सुरू केली. कालांतराने नंतर सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन या देवळाचं बांधकाम हाती घेतलं. आधी गर्भकुडीचं बांधकाम, नंतर हॉलचं बांधकाम वगैरे वगैरे सरकारच्या मदतीनं, ग्रामस्थांच्या मदतीनं, एका प्रयत्नाने हे आपल्या देवस्थानचं हे विशाल स्वरूप आपण जे पाहत आहात ते आता आपल्याला दृष्टीस पडत आहे. आणि दिवसेंदिवस या देवस्थानची महती जी आहे आणि त्याची प्रसिद्धी जी आहे ती सगळ्या गोमंतकामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे तर भारताबाहेर सुद्धा पसरत आहे. आणि ही एक चांगली गोष्ट आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आज हा ब्रह्मदेवाचा देवस्थानचा जो वार्षिक उत्सव आहे, या उत्सवाला 2-3 दिवस चालणार, या उत्सवाला आपण सर्वांनी इथे यावं, देवाची आशीर्वाद घ्यावेत अशी मी सगळ्यांना विनंती करतो. सागर सखाराम देसाई, श्री ब्रह्मदेव देवस्थान सेवा समितीचा अध्यक्ष. आज 7 डिसेंबर आयच्यान आमच्या वार्षिक ब्रह्मोत्सवाची सुरुवात जाता. हो आमचो ब्रह्मोत्सव 7, 8 आणि 9 डिसेंबर असं चालू असतलो. तुमकां खबर आसतली, हे आमचे ब्रह्मदेवाचे देवस्थान हे गोंयान अशें एकमेव देवस्थान आसा. सो त्या खातीर हांव तुमकां गोंयाच्या सगळ्या लोकांक मागता की तेंच्यांनी हांगा येवन आमच्या ब्रह्मदेवाचें दर्शन घेवचें आणि आमच्या ह्या परिसराचो, निसर्गाचो आस्वाद घेवचो. नमस्कार, हांव प्रसाद खाडीलकर, ह्या ब्रह्माकरमळी गांवांतच रावता. आज ब्रह्मोत्सव, ब्रह्मदेवाचो उत्सव आज फाल्यां परवा 3 दीस चलतलो. आणि हो आमचो देव आसा तो प्रत्येकाक अडचणीक पावणारो, ताका हटकलो जाल्यार नक्कीच पावता अशें आमकांय अनुभव आसा, लोकांकय अनुभव आसा. तेन्ना सगळ्यांनी ह्या उत्सवाक मुजरो दिवचेलें ही तुमकां विनंती करता. नमस्कार, म्हजें नांव महेंद्र मिलिंद गाळगीळ. हांव श्री ब्रह्मदेव देवस्थान सेवा समिती हांगा सचिव म्हणून कार्यरत आसा. आयच्यान म्हणजे 7 डिसेंबर 2025च्यान आमचो ब्रह्मोत्सवाक सुरवात जाल्ली आसा. सकाळी आयज महारुद्र अनुष्ठान जातले, मागीर श्रीस अभिषेक जातलो आणि ठीक 1.5 वरांचेर महाप्रसाद हांगा सुरू जातलो. तदनंतर सांचे 7:30 वरांचेर श्री साई दामोदर आरती मंडळ यांच्या कडल्यान घुमट आरती आसा ती हांगा सादर केली वतली. आणि रातचे 10 वरांचेर आमचे मराठी नाटक काका किशाचा हे नाटक हांगा सादर केले जातले. दुसरे दिसा म्हटल्यार 8 डिसेंबर रोजी सकाळच्यान हांगा श्रीस अभिषेक जातलो, पूजा जातली. तदनंतर 7 वरांचेर हांगा भजनी संध्या सादर केली वयतली. आणि ठीक 10 वाजता आमचे दुसरे गांवांतलेच कोंकणी नाटक भूंय म्हाजी भांगराची हे प्रस्तुत केले वयतले. नंतर तिसऱ्या दिसा म्हटल्यार मंगळवार 9 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वरांचेर भजनी संध्या जातली. तदनंतर ठीक 8 वरांचेर स्नेह संमेलन जातले. तरी हांव ब्रह्मदेवाच्या भक्तगणांकडे मागता की तेंच्यांनी हांगा येवपाचें आणि ह्या 3 दीस चल्लेल्या उत्सवाचो पुरेपूर आस्वाद घेवपाचो. मी मिलिंद गाडगीळ या गावचो ग्रामस्थ आणि ब्रह्मोत्सव सेवा समितीचो एक सदस्य आसा. आणि गेल्या अनेक वर्सांपासून हो जो उत्सव जाता त्याचो साक्षीदार आसा. मी ल्हानपणापासून आमचे गुरुजी जेन्ना असले तेन्ना पासून ह्या देवस्थानाचो उत्सव जो आसा, गेली 50 वर्सां, आज म्हाका 53 वर्सां, गेल्या अनेक वर्सांपासून हो उत्सव अधिकाधिक नेटान साजरो केलो वता. यंदाचो जो उत्सव आसा तो 3 दीस आसा. आणि ह्या मुख्य म्हणजे ह्या वर्षाचे जे आकर्षण आसा, जे फुलांनी जे सजयलेले आसा मंदिर, ते आमचे आरोग्य मंत्री विश्वजीत राणे यांच्यानी ह्या मंदिराक एक वेगळ्या प्रकारची झळाळी प्राप्त करून दिलेली आसा. डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातूनय अनेक तरेचे प्रकल्प हांगासर जालेले आसा आणि पर्यटन क्षेत्र म्हणून एक नांवा रुपास येता. हो उत्सव म्हणजे गावातल्या लोकांक एक पर्वणी आसता आणि सगळे मतभेद विसरून सगळेजण सांजेच्या वेळाचे सगळे युवक तरुण एकत्र येतात. साफसफाई करणे आसत, डेकोरेशन आसत,
सगळ्या पद्धती म्हणजे नाटकां सुद्दां आसा 1.5-2 म्हयने तालमी खातीर सगळे जाण एकत्र येतात आणि हे एक माध्यम आसा जेणे करून गांवांतल्या भुरग्यां भितून एकजूट करपा खातीर ब्रह्मोत्सव एक माध्यम आसा. म्हणजे वेगवेगळे जी नाटकां आसात ते जवळपास म्हयनो 1.5 म्हयनो ते तालमी मारतात आणि आयज त्यांचे प्रकट रूप आयज फाल्यां परवा अशे 3 दीस ते मोठ्या उमेदीन साजरो करतात. आणि मुख्य सांगपाचें म्हणजे हो फक्त ब्रह्मदेव फक्त गावापुरतोच ना तर देश विदेशातील पर्यटक गोमंतकाच्या विविध भागातून लोक हांगासर आपली भक्तिभावान हांगासर येत असतात आणि महाप्रसाद असता. महाप्रसाद सेवन करून मागीर वेगवेगळ्या कार्यक्रमांचोय आस्वाद लोक घेतात आणि एक भक्तिभाव आणि एकतेचे प्रतीक सगळ्या जाणांनी संघटीत हिंदू म्हणून एकत्र येवपाक जाय अशें जर कोणाक जर उदाहरण जर पळोवचें आसत जाल्यार हांगा ब्रह्मोत्सवाक येवपाचे सगळ्या जाती धर्माचे जातीचे लोक एकत्र येवन मुख्य म्हणजे काम करतात आणि हो ब्रह्मोत्सव साजरो करतात. मी सखाराम देसाई ब्रह्मा करमळीतील रहिवासी. मी लहानपणापासून इथेच मोठा झालो आणि ब्रह्मदेवाचा आमचा जो उत्सव आहे हा उत्सव लहानपणापासून ब्रह्मवृंद येऊन लघुरुद्र म्हणून करत होते. कालांतराने लघुरुद्राचा महारुद्र झाला आणि ह्या 2000 पासून ह्या आमच्या महारुद्राला मोठे रूप प्राप्त झाले. आम्ही काही गावातील मंडळींनी ठरवले की लघुरुद्र जो होत आहे तो महारुद्र व्हावा म्हणून आणि त्या उद्देशाने आम्ही शेजारच्या ब्रह्मवृंदांना बोलावून जवळजवळ 40 ब्रह्मवृंद येतात आणि एका दिवसात महारुद्र कंप्लीट करतात. महारुद्र झाल्यानंतर महागाराणे होते. महागाराण्यानंतर महाप्रसाद होतो. हा महाप्रसाद आमच्याच गावचे कैलासवासी काशीनाथ नाईक यांचा मुलगा श्री चंदन नाईक हा सर्व लोकांसाठी विनामूल्य देत असतो. तसेच इतर भाविकही आपल्या परीने ब्रह्मदेवाला मदत करीत असतात. आमच्या ब्रह्मदेवाला उत्पन्न असे काहीच नाही. लोकांच्या दातृत्वावर आमचा ब्रह्मदेव चालतो. आमची इथे आज जी इथं सजावट केलेली आहे ही सजावट आमचे लाडके बाबा मान्य विश्वजीतजी राणे यांनी केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता, लाईव्ह पाहू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की यंदाचा जो ब्रह्मोत्सव आहे ह्याचे मूर्त स्वरूप किती मोठ्या प्रमाणात घडलेले आहे. जवळजवळ 3 ते 4.5 हजार लोक आजच्या दिवशी ब्रह्मदेवाचे दर्शन घेतात. मला एवढंच म्हणायचंय की आपण अवश्य या ब्रह्मदेवाचे दर्शन घ्या. जे भाविक असतात त्यांच्या मनोकामना हा आमचा ब्रह्मदेव पूर्ण करतो. तसेच ब्रह्मदेवाची एक नयन मनोहर अशी मूर्ती आहे. वास्तुकलेच्या दृष्टीनं पाहायला गेल्यास तुम्हाला तेही बघता येईल आणि जो परिसर आहे शेजारचा परिसर ब्रह्मा करमळीचा तोही पाहता येईल. त्यासाठी तुम्ही अवश्य या. आज जमल्यास आज या, नाहीतर वर्षभरात कधी येऊन तुम्ही ब्रह्मदेवाचे दर्शन घ्या एवढी मी तुम्हाला प्रार्थना करतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.